इथे नारळची झाडं आहेत. नारळाच्या माडावरती बघा नारळ. हे 2 रतांब्याची झाड आहेत. ही आमचीच आहे. त्यात ह्या रतांब्यापासून कोकमं बनतात. अजून तयार नाही झालेत. पिकल्यावर ते लाल होतात. सध्या हिरवे आहेत. हे सुपारीचं झाड आहे. नारळाच्या माडासारखीच दिसतात. हे नारळाचं माड. हे बघा, हे नंतर जाळण्यासाठी वापरतात चुलीत. नारळाची सावळं. हे नवीनच झाडं लावली आहेत. हे सुपारीची झाड आहेत. हे हे बघा, ही फणसाची झाड. या आमच्या फणसाला खूप मोठे मोठे फणस धरतात. हे बघा, हे बघा वर. आणि ही आमची विहीर. ही आमची विहीर. इथूनच पाणी येतं आम्हाला. छोटीशी विहीर आहे पण पाणी खूप धरतं. सध्या विहीर आटली आहेत सगळीकडचेच. पाणीच राहिलं नाही. याचं पंपानी पाणी येतं घरी. पाणीच नाही आहे. हे बघा, जास्वंदाची फुलं. हे पंप हाऊस. भरपूर फणस दिसतंय. हा कापा फणस ना मम्मी? हा कापा फणस आहे. बघा, त्यात लाईव्हमध्ये कसं दिसत असेल माहिती नाही, पण हे बघा, हे बरका फणस. याला खूप फणस धरतात वरपर्यंत. वर जाऊन दाखवू काय? रतांबे दाखवलंच नाही तिकडे खाली जाऊन. रतांबे दाखवले, लांबून दाखवले, तिथून जायचे. लाल नाही झालेत ग अजून, तयार नाही झालेत. खालच्याच झाले. ते बघ सरडा गेला. तेच म्हटलं चप्पल. हे बघा, याला खूप फणस धरतात वरपर्यंत. हे आंब्याचं. या कंपाऊंड मधले हे सगळे आमचेच आहेत. आमचे काकांचे पण आहेत यामध्ये. खूप जुनी झाड आहेत ही. आणि आता आमच्या जवळचा वहाळ दाखवतो. हे पण रत्नागिरीचं ना? हां, ते बघ पडलेत बघ इथे. हे बघा, हे रतांब्याचं झाड. याच्यापासून कोकमं बनतात. हे बघा, हे बघा. हां, हे बघा, रतांबे. याचे कोकम बनतात. मम्मी हा काढू काय? हां, काढ. खायचं आहे तो आपल्याला. त्यातले बिया खातात. काढ बाहेर ठेवतो. हे बघा, रतांबे. हा एक रतांब्याचं झाड आहे.
एक आणि हा एक आणि पुढे अजून एक आहे. आणि हे वहाळ आहे पूर्ण. हे आहे ना खाली खूप रतांबे पडलेत मम्मी. हा हे किती पडले आहेत खाली पिकून. अंदाजून खाली कोणी नाही. काढले नाही. हे बघ हे बघ हे हा, थांब. बघ, वरती पण आहे तिथे. ह्याला पावसामध्ये इथे पाणी येत असतं. हे वरपर्यंत. वहाळ आहे. वरपर्यंत पाणी येतं याला. अरे बापरे, वरती बघ किती आहे, किती खरी आहे. असं काय ते कोणी काढले नाही. कोण आता बघतोय. पहिली विकत होती म्हणून बघत होती. त्या टोकाला जा. कोणतं? या रस्त्याने कुठे? हा. तो काय कॉर्नरला. हे बघ. हा एक अजून आहे रतांब्याचं झाड. कोकमाचं म्हणजे. पावसाळा गेला तर थोड्या दिवसांनी हे वहाळ आटतं. पावसामध्ये ते खूप पाणी असतं. वरपर्यंत येते. वरपर्यंत ह्या झाडांपर्यंत पाणी येतं. ते काय विहिरीकडे. अर्धी टोपली तर रतांबे आहेत खाली पडले. कॉर्नरचे त्या मम्मी हे पकड, हे घे. हे काकांचं आहे. पडले पिके तिथे त्याच्यात. केळीचं केळीचं झाड आहेत सगळी. केळीची, नारळाची. हे बघा फणस. जास्त छोटेच असतात पण गरे मस्त मोठे असतात. किती ला खूप फणस धरले आहेत. हे पण आमचीच आहेत नारळाची. आमची, काकांची. पण होतं एमेरीला. बघा आबोलीची झाडं. पण ते उभं राहता मग चांगलं.
गेल्या वर्षी आंब्याचंच आहे ना? ओके सर. हा केशर आंब्याचं झाड लावलंय, नवीनच आहे. हे कोणाचं आहे? त्या पाण्याचा पिरळ हे बघा, हे रतांब्याचं झाड. त्याला नाही का तिथे नंबरली इथे फणसाचं झाड होतं. हे रतांब्याचं झाड कोकमाचं. इथे पंचाचं झाड नाही यात आपला ए राजा, ए राजा. मम्मी, ते पत्त्याचं पण झाड होतं ना? हा, हे दिसलं हे बघ. हां, हे बघा, हे तमालपत्र असतं ना, तेजपत्ता सुकवतात, गरम मसाल्यात वापरतात, त्याचं झाड आहे हे. ही लाल पानं असतात, ती गोड लागतात खायला. हे चिकूचं झाड. पण तिने दाखवली की तुला किती लागली.